एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाशी दोस्ती केली. त्याचा पहिला फटका अर्थातच उद्धव ठाकरेंना बसला. त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतरवावं लागलं. दुसरा फटका देवेंद्र फडणवीस यांनाच बसला. त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. त्याचबरोबर तिसरा फटका नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांना बसणार आहे. कारण ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेशी लढण्यासाठी आता भारतीय जनता पक्षाकडे एकनाथ शिंदे यांच्या रूपानं बेटर ऑप्शन आलाय. त्यामुळे राणे कुटुंबाचं महत्त्व निश्चितपणे कमी होणार आहे. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. माझं नाव आहे श्रावणी आणि तुम्ही पाहत आहात मराठी मुक्तपीठ. गेल्या 20 दिवसात राज्यामध्ये वेगवान राजकीय घडामोडी घडल्या. या राजकीय नाट्याचे पहिले 2 अंक संपलेत, तर तिसरा आणि शेवटचा अंकही संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामध्ये खरी शिवसेना कुणाची आणि बंडखोर शिवसेना आमदारांना अपात्र ठरवण्याच्या तत्कालीन तालिका अध्यक्षांच्या निर्णयावर येणारा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि मंत्रिमंडळाचा विस्तार या बाबी बाकी आहेत. बाकी सगळं आटोपलंय. विधानसभेच्या सभापतीची निवड, विश्वासदर्शक प्रस्ताव मंजूर होणे आणि अर्थातच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी हे सगळं अनपेक्षितपणे अगदी शांततेत संपन्न झालं. हा राजकीय ड्रामा आता संपेल, पण त्याचे पोस्ट ड्रामा इफेक्ट्स जाणवत राहतील. त्यामध्ये मूळ शिवसेना आणि ठाकरे फॅमिलीचं काय होणार हा प्रश्न आहे. तसंच केवळ शिवसेनेला विरोध करण्यासाठी ज्यांना ताकद देण्यात आली त्या राणे फॅमिलीचं काय होणार हा सुद्धा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला मूळ शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना विरोध करण्यासाठी राज ठाकरे हे सुद्धा सरसावले होते. पण आता त्यांचंही महत्त्व निश्चितपणे कमी होणार आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून त्यांना जसा हवा तसा योद्धा म्हणजे एकनाथ शिंदे मिळाले आहेत. भारतीय जनता पक्षाने त्यांना मुख्यमंत्रीही बनवले. शिंदे यांच्या मुख्यमंत्री होण्याचा मोठा फटका नारायण राणे यांना त्यांच्या होम ग्राउंडवर म्हणजे कोकणातच बसेल. कोकणामधले नारायण राणे यांचे अनेक कट्टर विरोधी आमदार आज एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. त्यापैकी दीपक केसरकर यांचं उदाहरण घेतलं तर त्यांचं शिंदे गटात मोठं महत्त्व आहे. आता जर त्यांना मंत्री केलं गेलं तर त्याचा फटका कोकणातील मूळ शिवसेने एवढाच राणे गटालाही बसेल. राज ठाकरे यांनी सुद्धा त्यांचं महत्त्व कसं कमी झालं याची एक चुणूक बघितली आहे. अयोध्येचे भाजप खासदार ब्रिजभूषण सिंग यांच्या रूपाने राज ठाकरे यांना त्यांच्या आक्रमक स्वभावाला मुरड घालत अयोध्या दौरा रद्द करावा लागला. यावेळी त्यांना राज्यातील किंवा दिल्लीतील भाजप नेत्यांनी कसलीच मदत केली नाही. आता या 2 उदाहरणांमधून पुढे काय होणार हे स्पष्ट दिसतंय. त्याचाच परिणाम म्हणून उद्धव ठाकरे कुटुंबावर नेहमी तुटून पडणारे राणे कुटुंब एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून लढताना मात्र दिसत नाही. एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्तीनंतर भाजप पक्षश्रेष्ठींनी 1 नव्हे 2 नव्हे तर 8-10 पक्षी एका दगडात मारलेत. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.